या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। परीक्षेचा निकाल गुरुवारी जाहीर करण्यात येणार आहे। दुपारी 2 वाजता 12वीचा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पाहता येणार आहे। कोकण रेल्वे तिकीट बुकिंगचा घोळ समोर आला असून याची दखल केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी घेतली आहे। सोमवारी 29 मेला केंद्रीय रेल्वे मंत्र्यांसोबत दिल्लीत बैठक घेणार आहेत अशी माहिती नितेश राणेंनी दिली आहे। महाराष्ट्रात येत्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलबजावणी करण्याच्या तयारीत आहे। या वर्षीपासून राज्यातील प्रत्येक सरकारी शाळेतले विद्यार्थी एकाच गणवेशात दिसतील। सिंधुदुर्गचा रहिवासी असलेला पण मुंबई इथं स्थायिक असलेल्या दयानंद तेंडुलकर यानं यूपीएससी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले। देशात 902 क्रमांकानं तो उत्तीर्ण झालाय। कोणशी इथं युवतीवर अतिप्रसंग करून तिला जीवे मारण्याप्रकरणी फरार असलेल्या नराधमास बांदा पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातून मंगळवारी मध्यरात्री अटक केली आहे। बाबलो शंकर वरग असं त्याचं नाव आहे। माडखोल धवडकी इथं इनोव्हा कार आणि 2 व्हीलरमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात घडला। या अपघातामध्ये पशुवैद्यकीय परिचर डॉक्टर अनंत परब यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। मनोरुग्ण तरुणाला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या करण मसूरकर आणि प्रसाद मसूरकर या दोघांचीही मालवण न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे। अमावास्या पौर्णिमेला कणकवली मतदारसंघात अवतरणाऱ्या आमदार नितेश राणेंनी महसूलला दिलेली भेट ही स्टंटबाजी असल्याची टीका युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली आहे। वेंगुर्ला आगारातून मुंबई परेल, पुणे, तुळजापूर, बेळगाव अशा नवीन लांब पल्ल्याच्या एसटी बसेस उन्हाळी हंगामासाठी 15 जूनपर्यंत सुरू करण्यात आल्या। वैभववाडी शहरात रस्त्यावर पडलेली सोनसाखळी सापडली आहे। दुचाकीवरून जात असताना करूळ येथील अनंत पाटील आणि सुनील कुंभार या दोघांना सापडलेली सोनसाखळी त्यांनी पोलिसांकडे सुपूर्द केली आहे। जयंत पाटील यांच्या ईडी कारवाईवर सामन्यामध्ये अग्रलेख लिहिण्यात आला। यावरून नितेश राणेंनी संजय राऊतांवर निशाणा साधलाय। जयंत पाटील अजिंठादांमध्ये संजय राऊत काड्या लावतायत असा आरोप त्यांनी केलाय। कोकण रेल्वेच्या तिकिटाच्या आरक्षणाची मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेने चौकशी करावी, तसेच गणेशोत्सव काळात अतिरिक्त रेल्वे गाड्या कोकणात सोडण्याची मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी पत्राद्वारे केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना केली आहे। काँग्रेस नेते आशिष देशमुख यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झाली आहे। शिस्तपालन समितीचे अध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण यांनी याबाबतचे आदेश दिले। 34 वर्षापूर्वी बिल्डर सुरेश दुबे यांच्या झालेल्या खून प्रकरणी भाई ठाकूर, दीपक ठाकूर, गजानन पाटील यांची महाराष्ट्रातील शेवटच्या टाडा खटल्यात निर्दोष मुक्तता झाली आहे। दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली। या भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केंद्र सरकारवर टीका केली आहे। खुपते तिथं गुप्ते या शोमध्ये अवधूत गुप्ते यांनी राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचे जुने फोटो दाखवले। यावर खूप छान दिवस होते ते, माहीत नाही कोणीतरी विष कालवलं, नजर लागली असं राज ठाकरे म्हणाले। काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी स्वतःची तुलना केल्याप्रकरणी देशाची माफी मागावी, यासाठी भाजपच्या युवा मोर्चानं राहुल गांधी यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला। टीव्ही अभिनेता नितेश पांडे यांचं वयाच्या 50व्या वर्षी निधन झालंय। अनुपमा या शोमध्ये रुपाली गांगुलीची मैत्रीण देविकाच्या पतीची त्यांनी भूमिका साकारली। झारखंडमधील रांची इथल्या रुग्णालयात सोमवारी एका महिलेनं एकाच वेळी 5 बाळांना जन्म दिलाय। ही बातमी RIMS या प्रशासनानं ट्विटर हँडलवरून शेअर केली आहे। साराभाई वर्सेस साराभाई 2 या शोमध्ये जस्मिनची भूमिका साकारणारी अभिनेत्री वैभवी उपाध्यायचं निधन झालंय। हिमाचल प्रदेशमध्ये एका कार अपघातात वैभवीचा मृत्यू झाला। संसदेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन होत आहे आणि देशातल्या 19 विरोधी पक्षांनी त्यावर बहिष्कार टाकलाय। उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते का होत नाही असा सवाल करत विरोधकांनी भूमिका घेतली आहे। IPL प्लेऑफ सामन्यामध्ये टाकलेल्या प्रत्येक डॉट बॉलसाठी BCCI झाडं लावणार आहे। प्रत्येक डॉट बॉल मागे टाटा समूह आणि BCCI 500 झाडं लावणार आहेत। अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या व्हाईट हाऊस परिसरातील बॅरिकेड्सला ट्रकनं धडक दिल्याप्रकरणी पोलिसांनी भारतीय वंशाच्या तरुणाला अटक केली आहे। राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्या हत्येचा कट रचला होता अशी कबुली त्यानं दिली आहे।
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या राजकीय पक्षात पाकिस्तान तेहरीक-ए-इन्साफवर बंदी घालण्याचा विचार करते असं संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी स्पष्ट केलंय. WHOने एक गंभीर इशारा दिलाय. पुढील महामारी कोरोनापेक्षाही भयानक असू शकते असा इशारा WHOचे प्रमुख डॉक्टर टेड्रोस यांनी दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.